नमस्कार मित्रांनो अँड वेलकम बॅक। तर आजच्या भागामध्ये आपण डेरिव्हेटिव्ह मार्केट याच्याबद्दल जाणून घेणार आहोत। तर या व्हिडिओमध्ये आपण जे टॉपिक्स कव्हर करणार आहोत त्यामध्ये पहिला टॉपिक आहे डेरिव्हेटिव्ह मार्केट म्हणजे काय, त्यानंतर डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये आपण काम का करावे आणि त्याच्यानंतर डेरिव्हेटिव्ह मार्केटचे फायदे आणि तोटे। तर आपण सुरुवात करूया पहिल्या टॉपिकपासून, म्हणजेच डेरिव्हेटिव्ह मार्केट म्हणजे काय। आता आपल्याला सर्वांनाच माहित आहे की दुधापासून आपण भरपूर पदार्थ बनवू शकतो, म्हणजे दुधापासून ताक, लोणी, दही, तुम्ही पनीर, बरेचसे पदार्थ आपण बनवतो। म्हणजे याच्यामध्ये काय आहे, दूध जो आहे हा मेन पदार्थ आहे आणि याच्यापासून याचे काय आहेत पदार्थ बनवलेत, तर यालाच आपण डेरिव्हेटिव्ह्ज असं म्हणतो। म्हणजे दुधाला आपण टेक्निकल लँग्वेजमध्ये म्हणणार आहे अंडरलाइंग असेट, म्हणजे दूध असेल तरच बाकीचे पदार्थ बनणार आहेत, म्हणून दुधाला आपण म्हणतो अंडरलाइंग असेट आणि दुधापासून जे पदार्थ बनणार आहेत त्यालाच आपण म्हणतो दुधाचे डेरिव्हेटिव्ह्ज। आता याचप्रमाणे मार्केटमध्ये पण जे काही स्टॉक्स आहेत किंवा ज्या मेजर इंडायसेस आहेत, म्हणजेच त्याला आपण म्हणतो निफ्टी 50 आहे, बँक निफ्टी आहे, फिन निफ्टी आहे, तर यांना आपण म्हणणार आहे अंडरलाइंग असेट्स, म्हणजे हे मेन आहेत आणि याच्यापासून याचे काही कॉन्ट्रॅक्ट बनवलेले आहेत, त्यालाच आपण काय म्हणतो डेरिव्हेटिव्ह्ज म्हणतो। त्यामध्ये फ्युचर कॉन्ट्रॅक्ट असतात आणि ऑप्शन्स कॉन्ट्रॅक्ट असतात, तर याला आपण म्हणणार आहे डेरिव्हेटिव्ह्ज। म्हणजे स्टॉक्स आणि इंडायसेस पासून त्याचे फ्युचर कॉन्ट्रॅक्ट आणि ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट बनवले आहेत, याला आपण त्याचे डेरिव्हेटिव्ह्ज असं म्हणणार आहे। तर यानंतर नेक्स्ट जो काय टॉपिक आहे तो आहे आपला की आपल्याला डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये काम आपण का करावे, म्हणजे काय गरज आहे डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये काम करण्याची। स्टॉक मार्केट आहे, स्टॉक्समध्ये पण आपण काम करू शकतो, पण डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये आपल्याला काम का करायचं आहे, तर पहिलं रिझन आहे की मार्केटमध्ये जी लोक काम करतात त्याच्यापैकी 85% लोक जे आहेत ही डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये काम करतात, म्हणजेच फ्युचर्स आणि ऑप्शन्समध्ये काम करतात। तर त्यामुळे आपल्याला पण जर चांगल्या प्रकारे अर्निंग मार्केटमधून करायचं असेल तर डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये काम करणं गरजेचं आहे। त्यानंतर यामध्ये लिक्विडिटीचा प्रॉब्लेम येत नाहीये, म्हणजे आता काही स्टॉकमध्ये असं होतं की आपण तो स्टॉक बाय करायला जातोय पण कोणी सेलर्सच अवेलेबल नाहीये किंवा आपल्याला सेल करायचं आहे कोणी बायर्सच अवेलेबल नाहीये, तर यालाच म्हणतो आपण लिक्विडिटीचा प्रॉब्लेम आहे। पण डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये हा लिक्विडिटीचा प्रॉब्लेम आहे तो येत नाहीये, म्हणजे बायर्स सेलर्स हे भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपल्याला इथे लिक्विडिटीचा प्रॉब्लेम येत नाहीये। त्यानंतर इथे व्हॉल्यूम खूप जास्त असते, म्हणजे भरपूर लोक डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये काम करतात, त्यामुळे व्हॉल्यूमचा पण तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाहीये। भरपूर लोक काम करत असल्यामुळे बाईंग सेलिंग हे तुम्ही अगदी सहजपणे इथे करू शकणार आहे। त्यानंतर आपण पाहूया जो आपला नेक्स्ट टॉपिक आहे तो आहे डेरिव्हेटिव्ह मार्केटचे फायदे आणि तोटे। यामध्ये पहिल्यांदा आपण पाहूया की डेरिव्हेटिव्ह मार्केटचे फायदे कोणते कोणते आहेत। यामध्ये पहिला फायदा असा आहे की तुम्हाला रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट जी आहे ती वाढणार आहे। आता याचा अर्थ काय की तुम्ही जी काही इन्व्हेस्टमेंट करणार आहे स्टॉक्समध्ये किंवा फ्युचर ऑप्शन्समध्ये, तर या मार्केटमध्ये काय होतं त्याच्यावर तुम्हाला जे पैसे मिळणार आहेत रिटर्नमध्ये हे इथे वाढतात। आता हे कशा प्रकारे आहे, समजा आपण एक उदाहरण घेऊया। आता रिलायन्स हा शेअर आहे, त्याची सध्याची प्राइस समजा 2000 रुपये आहे आणि तुम्हाला असं वाटते की रिलायन्स जो काही शेअर आहे हा पुढच्या 2 महिन्यामध्ये 2200 रुपयेपर्यंत प्राइस होणार आहे, तर तुम्ही हा रिलायन्सचा शेअर बाय करू शकता। ओके, तर एक रिलायन्सचा शेअर बाय करायचा असेल तर तुम्हाला 2000 रुपये द्यावे लागणार आहे। ठीक आहे, आता रिलायन्सच्या फ्युचरची जी काही लॉट साईज आहे ती आहे 250, म्हणजे समजा तुम्हाला रिलायन्सचे जर 250 शेअर बाय करायचे असतील तर तुम्हाला 5 लाख रुपयांचं कॅपिटल लागेल। पण तेच जर तुम्ही रिलायन्सचं फ्युचर बाय केलं तर तुम्हाला फक्त 1.5 लाखामध्ये तुम्हाला ते फ्युचर बाय करता येतं आणि दोन्हीमध्ये पण तुम्हाला जो काही प्रॉफिट होणार आहे 200 रुपयांचा तो सेमच होणार आहे। त्यामुळे प्रॉफिट जो होणार आहे तो सेमच आहे, पण जी इन्व्हेस्टमेंट लागणार आहे तुम्हाला ती फ्युचर बाय करण्यामध्ये फार कमी लागणार आहे, त्यामुळे तुमचा रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट जी आहे ती वाढते। तर हा आहे डेरिव्हेटिव्ह मार्केटचा पहिला फायदा। आणि त्यानंतर डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये काय मॅनिप्युलेशनचं प्रमाण जे आहे ते फार कमी आहे, म्हणजे आता काही स्टॉक आहेत ज्याची प्राइस फार कमी असते, त्यामध्ये बाईंग आणि सेलिंग मोठ्या प्रमाणात करून त्याची प्राइस कमी किंवा जास्त केली जाऊ शकते, त्यालाच आपण काय म्हणतो मॅनिप्युलेशन करू शकतो। पण डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये मॅनिप्युलेशन करण्यासाठी लॉट साईजमध्ये काम असल्यामुळे फार मोठी ताकद लागते, त्यामुळे मॅनिप्युलेशनचे जे काही प्रमाण आहे या डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये कमी आहे। त्यानंतर आपण पाहूया याचे तोटे कोणते कोणते आहेत। तर पहिला तोटा असा आहे की
आपण डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये काम करतोय त्यामुळे आपण एक मार्जिन घेऊन काम करतोय। आता मार्जिन म्हणजे काय, तर मी 10,000च्या माझ्या मार्जिनमध्ये 50,000चा ट्रेड करू शकतोय, किंवा मी आता जसं मी सांगितलं की फ्युचर बाय करतोय 1.5 लाखामध्ये मी फ्युचर बाय करू शकतोय। तर आपण एक प्रकारचं मार्जिन घेतोय। तर मार्जिन घेतल्यामुळे जेवढा आपल्याला रिवॉर्ड पण जास्त आहे त्याप्रमाणे रिस्क पण आपली वाढणार आहे। तर हा आहे पहिला तोटा। आणि त्यानंतर आपण डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये काम करतोय म्हणजे अनुमान किंवा स्पेक्युलेशन ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, तर हे जर आपलं चुकलं तर आपल्याला मोठे नुकसान होऊ शकतात। म्हणजे जसा माझा अंदाज होता की रिलायन्स पुढच्या 2 महिन्यामध्ये 200 रुपयांनी वाढणार आहे, पण हे जर माझा अंदाज चुकलं तर माझं नुकसान जे आहे ते पण मोठ्या प्रमाणात होऊ शकतं। तर हे आहेत आपल्या डेरिव्हेटिव्हचे फायदे आणि तोटे। आणि सर्वात शेवटी एक इम्पॉर्टंट टिप आहे, ती टिप अशी आहे की ज्यावेळी पण आपण डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये काम करणार आहे तर स्टॉप लॉस लावणं हे इम्पॉर्टंट आहे। कारण डेरिव्हेटिव्हमध्ये काम करताना जी काही रिस्क असते ती अनलिमिटेड असू शकते, त्यामुळे जर आपण स्टॉप लॉस लावून काम नाही केला तर आपण या मार्केटमध्ये जास्त वेळ टिकू शकणार नाही। त्यामुळे स्टॉप लॉस हा इम्पॉर्टंट फॅक्टर आहे जो डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये आपण वापरला पाहिजे। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा।